विद्यार्थी मित्रांनो, सह्याद्री ट्युटोरियल्समध्ये तुमचं स्वागत आहे. अमाइन्सचे PYQ सेशन मी आज घेणार आहे. ओके, आणि यासारखे आपण 2-3 टॉपिक ऑलरेडी अगोदर कव्हर पण केलेत. PYQ सेशन, त्यांच्या टेस्ट पण घेतलेत आपण सह्याद्री टेस्ट सिरीजमध्ये. तर तुम्ही जर चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा अगोदर. कारण काय होतं की एखाद्या फिक्स शेड्यूलवरच व्हिडिओ अपलोड करणं सध्याच्या काळात फार अवघड आहे. त्याच्यामुळे तुम्ही जर चॅनल सबस्क्राईब केलं असेल, बेल नोटिफिकेशन प्रेस केलं असेल तर व्हिडिओ जेव्हा मी अपलोड करू सगळ्यात अगोदर तुम्हाला लिंक मिळेल. ओके, मग आता वेळ न घालवता पहिली PYQ बघा. क्वेश्चन नंबर 1. बघा, प्रश्न अतिशय सोपे असतात, लक्षात घ्या. माझ्या तर PYQ तेच घेतोय मी, हे पण विश्वास ठेवा. तुम्हाला वाटेल एवढे सोपे प्रश्न CETत कसे येतात. क्वेश्चन नंबर 1 मध्ये काय विचारलंय? IUPAC नेम. लक्ष द्या, समजून घ्या. इथं मी लिहितोय CH3, त्याच्यानंतर CH, पुन्हा CH3 आणि या कार्बनला NH2 ग्रुप आहे. मग पहिली गोष्ट लक्षात ठेवा, हे प्रायमरी अमाइन आहे. NH2 ग्रुप आहे ना, प्रायमरी अमाइन. ओके, दुसरी गोष्ट, कार्बन 3 आहेत, म्हणजे इथं प्रोपेन हा अल्केन आहे, बेस म्हणूया आपण. ठीक आहे, पेरेंट अल्केन आहे. मेन पॉइंट काय मग? हा दुसऱ्या कार्बनला तो अमोनियाचा NH2 ग्रुप अटॅच आहे. मग बघा ना ऑप्शन. पहिला ऑप्शन ए शक्यच नाही. मिथिल अमाइन कसं येईल? दुसरा ऑप्शन 2 अमिनो प्रोपेन, बट ठीक आहे, विचार करू. तिसरा आयसोप्रोपिल अमाइन, हे IUPAC नॉमेनक्लेचर नाही आहे. आयसोप्रोपिल अमाइन ह्याचंच नाव आहे पण ते कॉमन नेम आहे, पण IUPAC नाही आहे. आता 2 अमिनो प्रोपेन का 2 प्रोपॅनामाइन? ऑप्शन डी करेक्ट आहे. ऑप्शन डी. अमिनो लिहितच नाही आपण, शेवटचा ई काढून तर अमाइन सफिक्स असतो ना, तेव्हा ऑप्शन डी करेक्ट आहे. पहिला क्वेश्चन क्लिअर झाला. आता गंमत बघा, क्वेश्चन नंबर 12 चेक करा. क्वेश्चन नंबर 12 विचारलंय कसं बघा, हेच आहे, रिपीट झालंय. आयसोप्रोपिल अमाइन, हेच ना. बघा ना, आयसोप्रोपिल अमाइन बघा, मी हे स्ट्रक्चर काढतोय, लक्ष द्या. CH3 CH आणि हा कार्बन मी वरती घेतो CH3 आणि पुढे लिहितो NH2. झालं का आयसोचेन? म्हणजे हे सेमच आहे बरं का बाळांनो. मग आयसोप्रोपिल अमाइन जे आहे ते प्रायमरी अमाइन आहे. ऑप्शन ए करेक्ट आहे. क्वेश्चन नंबर 12 ऑप्शन ए करेक्ट आहे. आता क्वेश्चन नंबर 15 क्वेश्चन नंबर 15 चेक करा. क्वेश्चन नंबर 15 मध्ये काय दिलंय बघा त्यांनी, की N इथिल, म्हणजे थांबा, N इथिल लिहिलंय, याचा अर्थ याला इथिल ग्रुप अटॅच आहे. पुन्हा काय म्हणलंय? N इथिल नंतर N मिथिल, म्हणजे याला मिथिल ग्रुप सुद्धा अटॅच आहे. आणि शेवटी काय म्हणलंय? प्रोपॅन 1 अमाइन. आता थांबा एक मिनिट, प्रोपॅन 1 अमाइन म्हणलंय. प्रोपॅन म्हणजे मला इकडे पुढे 3 कार्बन येणार आहेत, लक्षात घ्या. पहिल्या कार्बनला तो अटॅच केलाय. अरे पण या नायट्रोजनवर हायड्रोजन नाहीये, तिन्हीला अल्किल ग्रुपने रिप्लेस केलंय, म्हणजे हे टर्शरी आहे. ऑप्शन सी करेक्ट आहे, की हे कसला अमाइन आहे? टर्शरी अमाइन आहे, हे लक्षात घ्या. ओके, आता क्वेश्चन नंबर 28 इम्पॉर्टंट आहे. बघा स्क्रीनवरती आहे, तो वाचा. हे मी पुसतो थोडंसं. काय विचारलंय त्यांनी ते बघा, की क्वेश्चन नंबर 28 मध्ये कार्बन 3 आहेत, हायड्रोजन 9 आहेत. ठीक आहे, आणि नायट्रोजन 1 आहे. मग त्यांनी प्रायमरी अमाइन्स किती आहेत असं विचारलंय. तुम्हाला गंमत सांगू का? जेव्हा 3 कार्बन आहेत ना, ठीक आहे, प्रोपेन, त्याचे 2 स्ट्रक्चर पॉसिबल असतात ना, N प्रोपिल, आयसोप्रोपिल. मग N प्रोपिल अमाइन तयार होईल. आयसोप्रोपिल म्हणजे काय? थोडक्यात बघा, एक तर या कार्बनला NH2 ग्रुप अटॅच होईल, नाही तर मधल्या. हा 2 स्ट्रक्चर पॉसिबल आहेत, त्यामुळं आन्सर ऑप्शन बी करेक्ट आहे. लक्षात घ्या. तुमच्या लक्षात आलंय? एकदम इझी क्वेश्चन आहे. आता क्वेश्चन नंबर बघा 57, सेम त्याच टाईपमध्ये आहे. हाऊ मेनी प्रायमरी अमाइन्स? 57 आर पॉसिबल फॉर द फॉर्म्युला C4H11 आणि N. कार्बन 4 आहेत ना, मग 4 कार्बन असतील तर बघा, ऐका नीट. N ब्युटील, आयसोब्युटील, ठीक आहे, सेकंडरी ब्युटील, टर्शरी ब्युटील. किती? 4. आणि मी तुम्हाला सांगतो, आपण हॅलोजन डेरिव्हेटिव्ह मध्ये हे क्लिअर केलं होतं. बघा 4 कार्बन असतील, ब्युटेन हा पॅरेंट अल्केन असेल तर 4 अल्किल ग्रुप पॉसिबल आहेत. परत सांगतो, N ब्युटील, आयसोब्युटील, सेकंडरी ब्युटील आणि टर्शरी ब्युटील. 3 असतील कार्बन तर N प्रोपिल, आयसोप्रोपिल. 6 झाले टोटल. इथिल आणि मिथिल, टोटल हे 8च ग्रुप खूप इम्पॉर्टंट आहे. ह्याच्यावरती सगळ्या रिॲक्शन बेस्ड असतात, हे लक्षात घ्या. ओके, आता क्वेश्चन नंबर 65 चेक करा. म्हणजे बघा IUPAC वरती पण क्वेश्चन्स येत आहेत, लक्षात घ्या. मग क्वेश्चन नंबर 65 मध्ये त्यांनी काय दिलंय बघा, समजून घ्या. चला ठीक आहे, बघा हा नायट्रोजन आहे, समजून घ्या. 65 मध्ये त्याला 3 ग्रुप अटॅच आहेत. इकडं C2H5, इकडं पण C2H5 आणि इकडं CH3, म्हणजे N इथिल, N मिथिल, इथॅनामाइन आहे का? ऑप्शन कुठला बघा बघू. 67 मध्ये 67 आहे. क्वेश्चन नंबर 65 मध्ये बघा,
एन मिथिल इथेनॉमाइन ऑप्शन सी करेक्ट आहे. म्हणजे आता मला सांगा IUPAC नॉमेनक्लेचर, ठीक आहे, आणि हे जे आहेत ना क्वेश्चन म्हणूया आपण की क्लासिफिकेशन, ह्याच्यावरती क्वेश्चन्स आहेत. आता क्वेश्चन नंबर 90 चेक करा. C2H2N कार्बन 2 आहेत ना, मला सांगा 2 कार्बन असेल तर हे प्रायमरी अमाइन होऊ शकतं. ओके, 2 कार्बन असतील तर, कारण कसं येणार C2H5NH2, पण ते सेकंडरी पण होऊ शकतं. कसं बघा, CH3 नायट्रोजनला, पुन्हा CH3 आणि NH2. सॉरी इथे अरे 2च कार्बन असतील तर प्रायमरी तर होऊ शकतं 100%, पण सेकंडरीला कसं असतं माहिती आहे का, होऊ शकतं की, म्हणजे त्यावेळेस मी ते NH घेतो वळानो तरी चालतंय, लक्षात घ्या. म्हणजे प्रायमरी किंवा सेकंडरी पॉसिबल आहे. क्षणभर मला गोंधळ वाटला होता, पण आहे सेकंडरी. ऑप्शन सी करेक्ट आहे. मग तुमच्या आता लक्षात आलंय की IUPAC नॉमेनक्लेचर परफेक्ट करा. ओके, तुम्हाला त्याच्यावरती क्वेश्चन्स खूप येत आहेत. आता मी तुम्हाला सांगू का, उरलं काय सांगतो की प्रिपरेशन रिॲक्शन, फिजिकल प्रॉपर्टीज, केमिकल रिॲक्शन. आता हे सगळंच एकदम मी घेणार नाही आहे, पण क्वेश्चन मी घेतोय. तुम्हाला कळायला पाहिजे क्वेश्चन कसे येत आहेत, हे इम्पॉर्टंट आहे. आता क्वेश्चन नंबर 4 नीट लक्ष द्या. बघा, क्वेश्चन नंबर 4 मध्ये मी तुम्हाला सांगतो ॲसी म्हणजे CH3 ग्रुप आहे, नायट्राईल म्हणजे CN आहे. हे झालं ॲसिटोनायट्राईल. ओके, ॲसिटोनायट्राईल. त्याचं जेव्हा मी रिडक्शन करणार आहे ना, लक्षात घ्या की समजून घ्या, रिडक्शन म्हणजे मी त्यात H ॲड करणार आहे, पण रिड्युसिंग एजंट कोण आहे, सोडियम आणि इथेनॉल. म्हणजे हे NaCN2H5OH आहे ना, रिड्युसिंग एजंट आहे. तर असा पण प्रश्न आला आहे, विच ऑफ द फॉलोइंग इज द रिड्युसिंग एजंट, म्हणजे सोडियम इन इथेनॉल हा रिड्युसिंग एजंट आहे. आता मला सांगा, ह्याचं जेव्हा रिडक्शन होणार तेव्हा इथं 2 हायड्रोजन, इथं 2 हायड्रोजन ॲड होणार, टोटल 4 हायड्रोजन ॲड होणार. मग तयार काय होणार प्रोडक्ट, CH3 CH2 NH2, इथिलामाइन तयार होणार. तेव्हा ऑप्शन बघा सी करेक्ट आहे. बघा, मी सगळ्याच प्रिपरेशन रिॲक्शन घेत बसणार नाहीये, मला तुम्हाला समजायचं आहे. काय माहिती आहे का, एक तर बघा स्ट्रक्चर तुम्हाला काढता आलं पाहिजे रिॲक्टंटचं. दुसरी गोष्ट ही मेंडिस रिडक्शन रिॲक्शन आहे, मग ते पण तुम्हाला सांगता आलं पाहिजे. विच ऑफ द फॉलोइंग, किंवा रिडक्शन ऑफ ॲसिटोनायट्राईल गिव्स इथॅनामाइन, दिस रिॲक्शन इज नोन ॲज, असं पण विचारतील रे. मग ती रिॲक्शन कुठली आहे, मेंडिस रिडक्शन. म्हणजे क्वेश्चन नंबर 4 तर क्लिअर झाला. बघा, मी तुम्हाला सांगितलं की सगळंच जमणार नाहीये मला, पण बघा क्वेश्चन्स कसे रिपीट होतात. बघा क्वेश्चन नंबर 5 बघा. ओके, सगळ्यात महत्वाचं पहिला जो पार्ट आहे ना क्वेश्चन नंबर 5 मधला, तो अल्किल हॅलाइड मधला आहे. मिथिल ब्रोमाइड आणि KCN, मग नायट्राईल तयार होणार. अरे हेच तर तयार होणार ॲसिटोनायट्राईल. बघा ना, 1 कार्बन आहे. आता बघा, मिथिल ग्रुप मधला CH3 मधला 1 कार्बन, CN मधला 1 कार्बन, म्हणजे नायट्राईल मध्ये 2 कार्बन आहेत, म्हणजे ॲसिटोनायट्राईल आहे. मिथिल सायनाइड आहे ते, इथॅन नायट्राईल आहे ते, म्हणजे 3 वेगवेगळी नावं पण आहेत त्याची, हे पण लक्षात घ्या. ओके, मग तयार करणार आहे इथिलामाइन. ऑप्शन सी करेक्ट आहे, हे लक्षात घ्या. आता समजून घ्या, पुढचा फोटो शेअर करायच्या अगोदर मी तुम्हाला विचारतोय, हॉफमन्स ब्रोमाइड डिग्रेडेशन मोस्ट इम्पॉर्टंट आहे. मग एवढी इम्पॉर्टंट आहे, मग संध्याकाळच्या टेस्टमध्ये, म्हणजे मी जे आपण सह्याद्री टेस्ट सिरीजमध्ये ज्या टेस्ट आहेत त्याच्यात ते प्रश्न मला विचारावं लागेल. काय विचारता येईल मग हॉफमन्स ब्रोमाइड डिग्रेडेशनला डिग्रेडेशन काय म्हणायचं, कारण त्यात 1 कार्बन ॲटम लेस होते. ओके, दुसरी गोष्ट म्हणजे CO मधला असतो तो कट होतो. यात NaOH म्हणजे कॉस्टिक सोडा आणि ब्रोमिन वापरतात. NaOH चे 4 मॉलिक्यूल वापरतात, लक्षात घ्या. NaOH चे किती मॉलिक्यूल वापरतात, 4, आणि इथं अमाइन तयार होतं. आता क्वेश्चन नंबर 11 बघा, काय म्हणलंय, ॲसिटामाइड आला का परत. ॲसी ग्रुप म्हणजे कुठला येईल, CH3 CO, आणि अमाइड म्हणजे कार्बोनिलला इथं NH2 मी अटॅच करतो, ॲसिटामाइड. ओके, आता हे जे ॲसिटामाइड आहे ना, साहजिक आहे हे डिग्रेड होणार आहे आणि हे अमाइन तयार होणार आहे, मिथॅनामाइन तयार होणार आहे. ऑप्शन सी करेक्ट आहे, ऑप्शन सी. मग तुमच्या लक्षात आलेलं आहे. प्रिपरेशन रिॲक्शनवरती खूप प्रश्न आहेत बरं का, खूप. तुम्हाला मी सांगू का, सगळ्यात महत्त्वाचं क्वेश्चन नंबर 23 बघा. काय म्हणलंय, हॉफमन्स ब्रोमाइड डिग्रेडेशन आलंय, पण इनकरेक्ट काय विचारलंय मला सांगा. इनकरेक्ट शोधायचं आहे ना, ए तर करेक्ट आहे ना. बघा ना, ऑप्शन ए काय म्हणलंय 23 मध्ये, रिॲक्शन इज युजफुल फॉर डिक्रीज होते ना, 1 कार्बन कमी होतोय, मग ऑप्शन ए तर करेक्ट आहे. इट गिव्स टर्शरी अमाइन, नाही प्रायमरी अमाइन, आणि ॲक्वियस KOH सुद्धा यूज होऊ शकतं ब्रोमिनमध्ये, NaOH पण यूज होऊ शकतं. तेव्हा ऑप्शन बी हा इनकरेक्ट आहे, लक्षात घ्या. म्हणजे तुम्हाला या टाईपचे क्वेश्चन करावे
लागतील. ओके, आता मला सांगा स्टार्टच आपण कुठल्यानं केला होता सांगा. नायट्राईल, नायट्राईलचं रिडक्शन केलं की अमाइन, मेंडिस रिडक्शन ना. मग क्वेश्चन नंबर 30 बघा. द रिडक्शन ऑफ अल्किल सायनाइड, नायट्राईल म्हणजे सायनाइड, विथ सोडियम अँड इथेनॉल, जे रिड्युसिंग एजंट आहेत, गिव्स प्रायमरी अमाइन, म्हणजे दिस रिएक्शन नोन एज मेंडिस रिडक्शन. ऑप्शन डी करेक्ट आहे. आता कसं आहे बघा, समजून घेण्याचा प्रयत्न करा. पुन्हा तुम्हाला मी सांगू का, मेन प्रिपरेशन रिॲक्शनचा चार्ट मी तुम्हाला दुपारीची ह्याच्या अगोदरचे व्हिडिओ प्रोव्हाइड केलेत, त्यात रिॲक्शन सगळे एक्सप्लेन केलेत. तुम्ही जर तो व्हिडिओ बघितला नसेल तर मी एकतर आय बटनवर क्लिक करा, तिथं तुम्हाला व्हिडिओ तो मिळेल. नाहीतर नसेल तर मी डिस्क्रिप्शनमध्ये ते व्हिडिओ पुन्हा प्रोव्हाइड केलेत. म्हणजे ते व्हिडिओ बघितले आहेत त्यांच्या लक्षात आलं की क्वेश्चन्स अवघड नाही आहेत. पण प्रिपरेशन रिॲक्शन नुसत्याच केल्या नसतील तर एवढे 4 PYQ करून कसं होईल. तेव्हा तुम्हाला रिॲक्शनचे चार्ट हे काढावे लागतील, हे लक्षात घ्या. म्हणजे क्वेश्चन्स, सगळे क्वेश्चन्स खूप सोपे आहेत बरं का, कुठलाही विचारला तरी सोपं आहे. आता बघा क्वेश्चन नंबर 47 बघा फळ्यावरती, गॅब्रियल थॅलामाइड सिंथेसिस. आता मी प्रश्न बघत नाहीये, पुस्तक माझ्याकडे खाली आहे, मी तुमच्याकडे बघतो, ठीक आहे. त्यात मी तुम्हाला सांगू का प्रायमरी अमाइन तयार होतं. ओके, ॲलिफॅटिक ते पण सगळ्यात महत्त्वाचं तेच आहे. आता ऑप्शनकडे क्वेश्चनकडे बघतो मी. विच ऑफ द फॉलोइंग अमाइन्स कॅनॉट बी प्रिपेअर्ड. बघा पहिल्या ऑप्शनमध्ये मुलं म्हणू शकतात बरोबर आहे, त्यांना वाटेल आयसो म्हणलं याचा अर्थ ते सेकंडरी. नाही, स्टार्टच आपण या लेक्चर त्यांना केलं होतं की आयसोप्रोपिल अमाइन हे प्रायमरी आहे, तयार होऊ शकतं. इथिल अमाइन तयार होऊ शकतं, सेकंडरी ब्युटिल अमाइन तयार होऊ शकतं. आता सांगतो ॲनिलिन नाही, ॲरोमॅटिक नाही आहे, लक्षात घ्या, ॲरोमॅटिक नाही आहे गॅब्रियल थॅलामाइड सिंथेसिसमध्ये. मी तुम्हाला आता सजेस्ट काय करतोय बघा. आता केमिकल रिॲक्शन्स पण खूप आहेत, पण मी अजून कुठल्या घेतल्यात का नाहीत. सगळेच PYQ एकदम घेणं म्हणजे तासाचं लेक्चर लागेल नाही. मग हे सगळे PYQs एकतर या स्कोअर बुस्टर बुकमध्ये आहेत, ऑनलाईन तुम्ही ऑर्डर करा, ठीक आहे. त्यांचं काय मी प्रमोशन करत नाही, पण मला ते आवडलंय, ठीक आहे, कारण आहेच बेस्ट. ते सगळं तुम्ही केलं तर हे अमाइनचे 2 ते 3 प्रश्नाच्या परीक्षेत येणार तुम्हाला मिळून जातील मार्क. दुसरी महत्त्वाची गोष्ट, सगळ्यात महत्त्वाचं, नसेल तुमच्याकडे बुक तर करिअर सायन्स यूट्यूब चॅनल आहे, त्यांनी ते सगळ्या PYQच्या काय म्हणतं PDF त्या त्यांनी दिलेल्या आहेत, तिथून तुम्ही डाउनलोड करू शकता. पण सध्या PYQ या महत्त्वाच्या आहेत बरं का. पहिल्यांदा कुठला तरी 1 शॉट लेक्चर बघा जे तुम्हाला अवेलेबल असेल, ते व्हिडिओ लेक्चर. नंतर तुम्ही टेक्स्टबुक रिडिंग एकदा करा, नंतर तुम्ही एकदा DPP तुमच्याकडे असतील ते एकदा रिवाइज करा. लास्टला PYQs करायचे आहेत, पण PYQ केल्याशिवाय अभ्यास कंप्लीट होणारच नाही आहे. आणि ते झाल्यानंतर पुन्हा मॉक टेस्ट आणि शेवटी फुल लेंथ मॉक टेस्ट. असं जर दिलं ना तर अवघड काहीच नाही आहे, चांगले मार्क मिळणारच आहेत. ठीक आहे, मग बेस्ट ऑफ लक, धन्यवाद.